उत्तर प्रदेशातील बिजनौर जिल्ह्यातील कोतवाली देहाट परिसरातील करुंदा चौधर गावात एक अनोखा प्रकार घडलाय। गावातील स्मशानभूमीच्या स्वच्छतेचं काम सुरू असताना मजुरांना मुघलकालीन चांदीची नाणी सापडली। या घटनेमुळे संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे। शनिवारी मनरेगा अंतर्गत स्मशानभूमी स्वच्छ करण्याचं काम सुरू होतं। गावप्रमुख इक्रार अन्सारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम सुरू असताना स्मशानभूमीच्या पूर्वेकडील भागात मातीचे मडके आढळून आले। मडक्यांवर मातीचं झाकण होते। झाकण काढून पाहताच एका मडक्यात चांदीची नाणी सापडली। कामगारांकडून नाणी वाटप संशय निर्माण। या नाण्याबाबत माहिती इतर मजुरांना दिल्यानंतर सर्वांनी मिळून नाणी आपापसात वाटून घेतली। यानंतर स्मशानभूमीत आणखी खजिना सापडण्याच्या शक्यतेने कामगारांनी खोदकाम केले, मात्र उर्वरित मडकी रिकामी निघाली। त्यामुळे कामगारांमध्ये एकमेकांवर संशय निर्माण झाला। एक मजूर पुढे येऊन खजिना सापडल्याची माहिती गावप्रमुखांना दिली। गावप्रमुख अन्सारी यांनी घटनास्थळी जाऊन नाणी ताब्यात घेतली आणि पोलिसांना माहिती दिली। मडक्यातील नाण्यावर 1193 हिजरी असं अरब भाषेत लिहिलेलं आढळलंय। कोतवाली देहाट पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आणि 15 चांदीची नाणी ताब्यात घेतली। पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेश चौहान यांनी सांगितले की नाणी डीएम कार्यालयाकडे सुपूर्द केली जातील। यानंतर पुरातत्व विभागाकडे या प्रकरणाचा तपास केला जाईल। ही घटना मुघलकालीन ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करणारी असून पुरातत्व विभागाच्या तपासानंतर नाण्यांबाबत अधिक माहिती मिळण्याची शक्यता आहे।